हा टोपीवाला लाडू, हा पण टोपीवाला लाडू आहे, तुम्ही पाहू शकता. हा बघा, हा कसा हसतोय बघा. हे हॅलो गाइस, दिस इज गणेश कुंभा. आय केम बॅक विथ द न्यू व्हिडिओ फ्रेंड. सो कशा आहात तुम्ही सगळे लोक? मजेत ना? अरे कसली घंट्याची मजा विचारतो, असे ते काम नाही, धंदा नाही, मजेत ना? आय नो मला माहिती आहे लॉकडाऊन चालू आहे, कोणीही मजेत नसाल, तरी पण ॲटलिस्ट तुम्ही स्माईल देऊ शकता. जर तुमच्या तोंडावर स्माईल येत नसेल तर आमचा हा उद्याचा व्हिडिओ बघू शकतात आणि तुमच्या तोंडावर स्माईल आणू शकतात, कारण व्हिडिओच तसा आहे. गाईज, उद्या मी एका नवीन टॉपिकवर व्हिडिओ बनवणार आहे, तो म्हणजे ब्लॉग बऱ्याच लोकांना आवडतो, बऱ्याच लोकांना आवडत नाही, पण ब्लॉग जास्तच लोकांना आवडतो, कारण त्यामुळे वेगवेगळ्या गोष्टी शिकायला मिळतात, वेगवेगळे दृश्य पाहायला मिळतात. सो उद्यापासून आम्ही ब्लॉग बनवणार. याआधी पण मी व्हिडिओ बनवले आहे, 3-4 व्हिडिओ बनवले आहे, गाण्यावर व्हिडिओ बनवले आहे, तसं मालवणी व्हिडिओ बनवला आहे. आणि हा जो ब्लॉग असेल हा मराठी प्लस मालवणी दोन्ही भाषांमध्ये असणार आहे. सो फुल सारी मजा येणार आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे आपल्या मालवणी माणसांची मराठी जरा कॉमेडीज असते. सो तशा प्रकारची आमची मराठी आहे. सो उद्या आपला जो ब्लॉग आहे तो बघायला विसरू नका. सो मी आता आजपासूनच व्हिडिओ बनवायला सुरुवात केली आहे, कारण उद्या माझ्यासोबत फ्रेंड असणार. फ्रेंड माझ्यासोबत असताना मला बोलायला पटकन जमत नाही. सो आतापासूनच मी सुरुवात केली आहे. आणि आता मी एकटा आहे म्हणून मी एवढा बोलतो बिंदास, कारण ते जर मागे असले असते आज तर मला एवढं बोलायला भेटलं नसतं, म्हणजे बोलायला जमलंच नसतं. सो गाईज, प्लीज उद्याचा हा जो ब्लॉग असेल तो तुम्ही नक्की बघा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे जेणेकरून म्हणजे माझ्या एका दिवसात 1K झाले पाहिजे एवढी आशा आहे. प्लीज तुम्ही ही माझी आशा पूर्ण करू शकतात आणि नेक्स्ट यापेक्षा जबरदस्त व्हिडिओ बनवायला तुम्ही प्रोत्साहन देऊ शकता. सो गाईज, प्लीज माझा हा ब्लॉग असेल तर नक्की बघा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मेन म्हणजे 1K सबस्क्राईबर तर झालेच पाहिजे एका व्हिडिओमध्ये, आणि बघू. सो बघायला विसरू नका. थँक्यू. बदल्या उठ मेरा, उठ, उशीर झालो. हाय सो गाइस, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग डार्लिंग, फास्ट तयारी कर. चला ते बदल्या उठ रे, पटकन. मेला मस्त करू नको मेल्या. पण मला म्हणते तो काय म्हणतात? आमची रूम दाखव. तुम्ही पाहू शकता, ही आमची रूम आहे. कपड्याचा ब्रश तुम्ही पाहू शकता. ते कोणी तोडलं आहे. खूप उशीर झालेला आहे आणि आम्ही एकदम जोरात तयारी करत आहोत, कारण 7:30 पण आता वाजले 9:30. 7:30 हा प्लॅन किती ठरला? 7:30 ठरलेला प्लॅन. ह्यो प्लॅन किती ठरलो? सकाळी जायचं होतं. तर 9:30 झाले. तुम्हाला मी मागाशी बोललो की 9:30 वाजता आपल्याला जायचं आहे, कारण आमचा जो प्रथमेश आहे ना त्याला उठायला थोडा टाईम लागला. तो आता उठला आहे, जरा स्लो आहे, स्लो मोशन. बरोबर टुरिस्ट दिसलो रे यार. हेडफोन बिडफोन कानात पाहिजे. हे बघ, हे दाखव, हे बघ. तो काय सगळ्यांची तयारी झालेली आहे. आता नाश्ता आणायला जायचंय. नाश्ता आम्हाला मेन पहिले आधी. त्या दिवशी पण असं झालं होतं, बागाबीजला गेलो होतो, पण एवढी भूक लागली होती शेवटपर्यंत नाश्ताच केला नाही. शेवटी इकडे येऊन जेवण होतो, भूक पण एवढी लागली होती ना. हे कोण येलं रे?
सगळ्यांची तयारी झालेली आहे. मी पावडर वगैरे लावत नाही. सो आता मी आणि प्रथमेश इकडे आहे आणि प्रथमेश आता नाश्ता आणण्यासाठी जाणार आहोत. आता आपण निघूया. कसा तिला मारतो ठीक होती होतं बदल हे घालू थंड घालू अरे तो ते काय घालू काय तयारी झालेली आहे आणि इकडे लॉकडाऊन चालू आहे. आम्ही असं मार्केट वगैरे या साईडला नाही जाणार तर आम्ही डोंगर साईडला जाणार. डोंगर आहे डोंगर साईडवर आम्ही जाणार आहोत. सतीश आहे प्रथमेश आहे. पोलीस भिऊ नको उगाच घाबरवतोय आम्हाला. आपण मस्त साईडला हाय हे पॉवर बँक घेतलं. तो काय 2 मित्र तिकडे गेलेत पाणी भरण्यासाठी गेलेत. आम्ही आता चाललोय. तो खूप उशीर झालो कुत्रे. तो काय आमचा टाइम होता 7:30 ते 8 वाजेपर्यंतचा होता पण वाजले 9:45. अरे आमचं रोजचं फेवरेट दुकान स्पेशल दुकान तुम्ही पाहू शकता. सोनाली हॉटेल आज थोडा मका 2 मिरची घे 2 मिरची 2 पाव आणि बघू शकतात. ओके आणि समोसे काका बसले तिकडे काम चालू आहे. नो मास्क नो एंट्री पण आम्ही तो मास्कच घातल्याने मी आज तो मास्क घालतोय. पटकन रे 140 झाले रे. तो गणेश आलेला आहे ATM मधून. आम्ही चाललोय आता पैसे देऊन एकदम मस्त मजा करायला. तिकडे खाण्यासाठी काहीतरी घेतो कारण डोंगरावर काहीच नाही. भूक वगैरे लागली तर परत टाइमपाससाठी काहीतरी चालू आहे. ऑफ रोड आहे त्या साईडने पण रस्ता आहे पण त्या साईडने जर आम्ही गेलो तर आम्हाला ते लांब पडणार तर आम्ही या साईडने चाललो. सो गाइस फायनल आम्ही त्या जागेवर पोहोचलेलो आहोत. पाणी घेऊन आलेलं प्रथमेश सिद्धेश आणि गणेश कुंभार. काय वाव खूप मजा येते खायला. तू कोणाला माहित नाही तू कोणाला सापडलं तर काय घालतो ते काय अरे मीठ घेऊन येतो आंबे होते आंबाडा दे आंबाड्याला आंबाडा घे तिथे कुठं घेतलं रे. वाव हाय चौका चालेल. मी आयरमॅन आहे. कोण आहे तू. आम्ही मॅन आहे म्हणता. 2 दिवसापूर्वी आम्ही बागा बीचच्या साईडला गेलो होतो. मी सतीश आणि प्रथमेश
कॅमेरा वगैरे घेऊन गेलो होतो बट आणि ब्लॉग पण आम्हाला शूट करायचा होता. तुम्हाला मागाशी म्हटलं तसं त्या ठिकाणी अचानक पोलीस आले. जर तो ब्लॉग झाला असता फुल धमाल, खूप मजा आली असती. आज आम्ही सगळेजण रूमवर एकत्र होतो. सगळ्यांनी मिळून एक प्लॅन केला, काही झालं तरी आज आम्ही डोंगरावर जाणार. आणि त्या ठिकाणी एकदम गाईज एक नंबर बेस्ट लोकेशन आहे. फेअरफील्ड बाय मॅरियट, गोवा अंजुना. हे आपल्या कोकणातलं काळजाला टच करणार असं सॉंग आहे. भाव अंतरीचे हळवे जसे जुई फुलं. फायनली आम्ही पोचलो. पाहू शकता. दाखव रे, काय दाखव प्लीज. मोबाईल फोटो काढ रे माझ्या. हो काहीच डोंगराच्या टोकावर आम्ही पोचलो आहोत. इथे माझे मित्र बसले आहेत, खूप दमले आहेत आणि अजून खूप चालायचं आहे असं बोलतोय तो. कारण समुद्र त्या ठिकाणी राहिला. तुम्हाला मी मागाशी बोललो होतो नदी आहे ती, पण ती नदी नाही आहे, तो समुद्र आहे. तो आम्हाला समुद्रावर जायचं आहे. फुल ऑन एन्जॉय, फुल ऑन धमाल. बटर असं म्हटल्यावर फोटो येतो, हे तुम्हाला माहित आहे का? खूप मस्त वाटलं. खूप सारा घाम आलाय, खूप चाललोय. तो अजून पुढे पुढे जाणार ना. एक नंबर पॉइंट आहे, एक नंबर असा पॉइंट आहे ना, तुम्ही बघतच राहणार. एक नंबर कडक. नाश्ता करणार होतं, काय झालं? नाश्ता करणार होतो परंतु तो आमचा गणेश आहे, तो म्हणतोय की आपण पुढे जाऊन म्हणजे पूर्ण एनर्जी आपली हे करूया, नंतरच हे करू. घ्या मरे भाई. तो आम्हाला नाश्ता करायचा होता इथे, पण आम्ही आता नाही करणार. तर आम्हाला पुढे जाऊन नाश्ता करायचा आहे. कारण पुढे जाऊन परत भूक लागणार ना, बरोबर ना. आणि नाश्ता समजा तर परत पुढे जाणार खाली आणायला. सांगा तो गायचा हा एकदम रिकाम माणूस आहे. बॅग वगैरे काही घेत नाही, म्हणून मी आता त्याच्याकडे बॅग दिलेली आहे. तो आता आपल्या गर्लफ्रेंड बरोबर बोलतोय. गर्लफ्रेंड आहे त्याची? त्याची गर्लफ्रेंड आहे, पण तो दाखवत नाही मला. काय दाखवणार? हे आहे ते काय दाखवायला? तो काय त्याची गर्लफ्रेंड आहे? सांगायला पाहिजे. लाडू बघ सांगतो काय सांगायला पाहिजे यार. असं कसं? अरे थोडी यार, थोडी चालतोय. असं चालतं का? फालतूगिरी आहे पूर्णपणे. मागणार मी आता सगळ्यांना इथं. याच रस्त्याने गेल्या वर्षी आलो होतो. ह्याच रस्त्याने आम्ही अर्ध्यापर्यंत गेलो होतो, पण तो हा रस्ता कुठेपर्यंत तो हा काय माहित नव्हतं. तो काय तुम्ही आता पाहू शकता. सुपरमॅन पण रॉमन रेन्सचा त्याला उचलून घेऊन जाईल पाठवून कोण. हे गुन्हे मारू नको. वाव. पुढच्या वाटचालीस आपण सुरुवात करू. लेट्स गो. भैया हडे हडे हडे. कोणी मोबाईल पण मेरा तसाच होता. कधी दुसरा आलंय. त्याला गेलो ना तर मला हे 40 रुपयाला बोलतो. तुम्ही घेतला ना, तुम्हाला तर तुम्हाला हे पाहिजे की ते पाहिजे हे तुम्ही विचार करून सांगा. तोपर्यंत मी हे लावतो. यामध्ये ऊन बसतोय, पण काय करणार, नशिबाचे खेळ आहेत, लावावं लागतं. तो गाइस हा आमचा एक लाडू आहे. तो विचित्र प्रकारचा लाडू आहे आणि तुम्ही पाहू शकता. हा टोपीवाला लाडू, हा पण टोपीवाला लाडू आहे. तुम्ही पाहू शकता. हा बघा, हा कसा हसतोय बघा. हे नाही रे. पतला व्हिडिओ काढ. म्हणून मी बोललो आता काय विषय नाही.
काशीवर चढायचा आनंद आहे ना तो वेगळाच आहे. त्याच्यामुळे नाही तो बरोबर. आनंद सगळ्यांना घेता येत नाही. सांगतो तुला नंतर फोटो व्हॉट्सअपला असेल. ऐक ना मला रात्री फोन आता फिरायला आलो मी तुला फोन करतो. हाय गाईज. हा बोल बोल. अरे नाही रे ठीक आहे. आता अशा प्रकारे तुम्ही हॉकीचा एक शॉट बघू शकता. हा ही म्हणजे हॉकी वाव करवंदा वाव मध्ये 1 वर्ष झालं करवंदा खाली नाही. मस्त पाहू शकता. सो गाईज मी आता अशा प्रकारे भाला फेक दाखवतोय तुम्हाला. भाला फेक दाखवला. तो गाईस थोडंफार अंतर बाकी आहे आणि थोड्या वेळाने संपणार आहे हे. माझे मित्र माझ्या आहे पाठीमागे तुम्ही पाहू शकता. मित्रांबरोबर जी मजा असते ती मजा कुठेच तुम्हाला मिळू शकत नाही. घरामध्ये म्हणा किंवा आणि कोणत्या ठिकाणी. खूप सारी धमाल. मी सगळं जे काय मी बोलतो वगैरे शिवाय वगैरे देऊन ते सगळं कॅप्चर करू शकत नाही कारण पहिलाच ब्लॉग आहे. शिवाय देणं वगैरे हे योग्य वाटत नाही. सगळ्यात दुःख मला होतं ते मागच्या वेळी मी 20 मिनिटाचा ब्लॉग बनवला होता. 20 मिनिटाच्या ब्लॉगमध्ये खूप सारी एन्जॉय होती. रूममधली एन्जॉय होती. त्याच्यानंतर बागा बीचवर गेलो त्या ठिकाणी एन्जॉयमेंट केली होती आणि त्या ठिकाणी असं लॉकडाऊन वगैरे नव्हतं. लॉकडाऊन वगैरे ओपन झालं होतं त्यावेळी मी तिकडे गेलो होतो आणि खूप सारी मजा केली होती. रील्सचे वगैरे व्हिडिओ काढले होते आणि मला सगळं जे काय मी शूट केलं ते सगळं तुम्हाला दाखवायचं होतं. आणि त्यासाठी मला आता ॲक्च्युअलमध्ये 43 ते 45 मिनिटाचा तो व्हिडिओ झाला होता. तो कट करून मी 20 मिनिटाचा बनवला होता. एडिटिंग वगैरे सगळं झालं होतं पण प्रॉब्लेम कुठे झाला फोनमध्ये स्टोरेज नव्हती. 8 GB तो व्हिडिओ होता आणि अचानक ते सगळे फाईल मी डिलीट केले आणि सगळं डिलीट झालं. काइनमास्टरमध्ये जेव्हा मी जाऊन बघतो ना तेव्हा काहीच नव्हतं. सगळं डिलीट झालं होतं आणि एवढं दुःख झालं होतं ना. मी कधी असं स्टेटस लावलं नाही पण त्या दिवशी मी व्हॉट्सअपला स्टेटस लावलं की गाय तुम्हाला मी आधी बोललो होतो की बागा बीचवरचा मी ब्लॉग शूट केला आहे तो अपलोड करणार आहे. त्या सगळ्यांकडे दिलगिरी व्यक्त केली आणि त्यांना सांगितलं गाय हा ब्लॉग होऊ शकत नाही कारण तो डिलीट झाला आहे. तर एक मित्र वेगळा आहे हा तो दिसतो प्रथमेश म्हणून तिकडे दगड मारतो तुम्हाला दिसणार नाही. तो फ्रेंड आहे तो फक्त न्यू आहे बाकी सगळे जुने आहेत. आमच्याबरोबर एक आपा होता त्याला मी व्हिडिओमध्ये बोलतो मिस यू आपा तू जर असला असता आता अजून सारी मजा आली असती पण तुला कावी झाली आणि तू गेला. नो प्रॉब्लेम. नेक्स्ट टाइम तू आमच्यासोबत ये आपण आणि एक ब्लॉग शूट करूया. नो प्रॉब्लेम. हा तो प्रथमेश ज्याच्याबद्दल मी आता बोललो जो आपा म्हणून होता तो घरी गेला त्याला कावीळ झाली. रिप्लेस घेतलेला आहे दुसरा मित्र. हा एक्सचेंज करून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता हा आमचा प्रथमेश. आणि हा त्याला विचारतोय कुत्ते कित्या. याचा अर्थ म्हणजे कुत्ते कित्या म्हणजे गु काटतो कशाला बस. सो काय हो वाव मुंबई इंडियन्स. चेन्नई सुपर किंग. मुंबई इंडियन्स. चेन्नई सुपर किंग. तुम्ही बघू शकता मुंबई इंडियन्सचे 3 फॅन आहेत. तो म्हणजे मुंबई इंडियन्स विन आहे आणि चेन्नई सुपर किंगचा एक कट्टर आणि एकदम हेवी फॅन आहे. मला असा प्रश्न विचारतोय की मी तुम्हाला असा प्रश्न विचारतोय त्यावेळी तुम्हाला असं का वाटलं नाही की बाबा आपण MI ला सपोर्ट करूया. तुम्ही CSK ला का सपोर्ट केला. हा प्रश्न माझा असा आहे. एक सेकंड लुक. हा प्रश्न माझा असा आहे त्यावेळी तू CSK ला सपोर्ट केला कारण त्याच्या आधी जी मॅच होती ती CSK ची होती. CSK जिंकली मग माझा बट माझा त्याच्यावर असा प्रश्न आहे. मुंबई इंडियन्सची तू मॅच बघून सुद्धा आपला निर्णय देऊ शकला असतास. काय म्हणतो मुंबई इंडियन्सचा म्हणजे मुंबई इंडियन्सची मॅच बघून पण आपला निर्णय देऊ शकला असतास तू. हो पण मला निर्णय द्यायचा नव्हता कारण माझं लव फक्त CSK वर आहे आणि CSK वरच राहणार. म्हणूनच मी विचारतोय. सो गाईज सिद्धेश परब आपल्या पूर्ण टीमसाठी एक सॉन्ग डेडिकेट करणार आहे. त्या सॉन्गचं नाव आहे यारा
तेरी यारी को. जेवढं काय येतं ते तुम्ही डेडिकेट करणार फक्त आमच्यासाठी. मित्रा भावा प्लीज स्टार्ट. मला लाडू पण पाहिजे सोबत. ओके. हो गाईज पाहू शकता मी प्रेमाने ह्याला लाडू म्हणतोय आणि हा मला बोलतोय की सतीश म्हण. हो त्याचं नाव सतीश आहे. पण माझ्या ते काय म्हणतात ज्याला काळजाला भोका पडतात. तोंडात असं बसलेलं नाव आहे लाडू लाडू आणि लाडू. हे जसा तू त्याला आपा बोलतोस तसं मी त्याला लाडू बोलतो. गाय तुम्हाला मी सांगितलं हा विषय बदलायचं काम करतोय. याला मी सॉन्ग म्हणायला सांगितलं. सॉन्ग म्हणत नाही. तुमचं सॉन्ग मी म्हणतो. याद रहेगी दुनिया तेरा मेरा फसाना मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया फलक पे मेरे यारी को मैंने तो खुदा माना याद करेगी दुनिया तेरा मेरा फसाना. जिंदगी सवारी झाला परत नको. मुझको गले लगा के बगना बैठा दिया फलक में मुझको उदेश लगा के तेरी यारी को. मी एक गाणं डेडिकेट करते तुमच्यासाठी. मस्त पैकी कमॉन बाबा रावळे आमच्या वाईटरी तुम्ही सो गाईस तुम्ही पाहू शकता ह्या चुतियाला कशाची आवडच नाही. म्हणतात ना की जसा एकल कोंडा म्हणतात तसा हा आहे. नको रे मेलेलो आहे. प्रथमेश काका काय माहिती आहे तुम्हाला? सो प्रथमेश काका तुम्ही या जागेवर पहिल्यांदाच आलेला आहेत. कसं वाटते तुम्हाला इकडे येऊन? म्हणजे हक मारलं असं वाटतं. सो नाईस कमेंट यार. सो जरा बोलताना जरा शिव्यांचा खूप वापर होतोय. भारी वाटते जरा गावठी शिव्या. पाहू शकतो जे मोर आहे. वाव. जसे जुई फुल स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच खून रे तुझे नाम आले ओटी सूर भारावले तुझे नाम आले ओटी भाव अंतरी ते हळवे जसे जुई फुल So guys, तुम्ही त्या ठिकाणी आम्ही पोहोचलो आहोत. सो गाईज हा व्हिडिओ मी इथपर्यंत थांबवतो कारण व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. ओरिजिनल तुम्ही व्हिडिओ बघायला गेला तर 1 तास 40 मिनिटाचा आहे आणि मी तो कट करून 35-40 मिनिटाचा बनवला आहे. सो व्हिडिओ तुम्ही 2 भाग केले आहे, पार्ट 1 आणि पार्ट 2. पार्ट 1 तुम्ही बघितलात. पार्ट 1 तुम्हाला जर आवडलं असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ते तुम्हाला सांगायची गरज नाही कारण मित्रासोबत मजा ती कोणाला आवडत नाही असं होत नाही, सगळ्यांना आवडत असते. सो तुम्हाला आमची सगळ्यांची मजा आवडली असणार. तुम्ही सगळ्यांना शेअर करा. सो नेक्स्ट व्हिडिओ आहे म्हणजे पार्ट 2 आहे तो बघायला विसरू नका. लवकरात लवकर मी अपलोड करणार आहे. त्यामध्ये अशी समुद्रामध्ये सगळी मजा वगैरे करताना तुम्हाला एकमेकांना आपटणं वगैरे ते सगळं तुम्हाला दिसणार आहे. सो तुम्हाला अजून एक सांगू इच्छितो की तुम्ही त्यातून बाहेर पडू नका. आम्ही जे गेलो होतो तर आमच्या मागच्या साईडला डोंगर आहे, त्या डोंगरावरून आम्ही गेलो होतो आणि त्या साईडला लोक वगैरे नसतात, पब्लिक नसतं, मार्केट बिटकेट हा विषय नसतो. तर तुम्ही घरातून बाहेर पडू नका. मास्क लावा, सुरक्षित राहा, हॅपी राहा. थँक्यू.